वेलकम फ्रेंड्स, टुडे वी गोइंग टू डिस्कस आवर लास्ट सेशन कंटिन्यू. इन दैट वी विल डिस्कस आवर नेक्स्ट जॉइंट इज द टर्नबकल. टर्नबकल डिजाइन प्रोसिजर, जसे अपन नकल जॉइंट की डिजाइन प्रोसिजर बघितले त्याच पद्धतीने टर्नबकल या जॉइंटची आपण डिझाईन प्रोसिजर आता बघणार आहोत. टर्नबकल इज अन ॲडजस्टेबल स्क्रूड जॉईंट यूज्ड टू कनेक्ट टू सर्क्युलर रॉड्स. दोन सर्क्युलर रॉडला कनेक्ट करण्यासाठी आपण टर्नबकल यूज करत असतोय आणि एक ॲडजस्टेबल स्क्रूड जॉईंट म्हणून टर्नबकलला ओळखलं जातं. या फिगरमध्ये तुम्ही बघू शकता, इथे एक टर्नबकल दाखवलेला आहे. लक्षात आलं, हा टर्नबकल, याला ॲडजस्टेबल जॉईंट सुद्धा आपण म्हणतो असतो, ॲडजस्टेबल स्क्रूड जॉईंट. टर्नबकल इज अ फॉर्म ऑफ कपलिंग यूज्ड टू कनेक्ट टू सर्क्युलर रॉड्स. बोथ सर्क्युलर रॉड्स टू बी कनेक्टेड हॅव थ्रेडेड पोर्शन ॲट देअर एंड्स. दोन रॉडला थ्रेडेड पोर्शन असणार आहे त्याच्या एंडला. ते दोन थ्रेडेड पोर्शनचे एंड आपण या जॉईंटनं कनेक्ट करणार आहे. वन रॉड हॅज राईट हँड थ्रेड्स अँड अदर रॉड हॅज लेफ्ट हँड थ्रेड. थ्रेडचे दोन टाईप आहेत, राईट हँड लेफ्ट हँड. रॉडच्या एका बाजूला असणार आहे राईट हँड थ्रेड, एका बाजूला असणार आहे लेफ्ट हँड थ्रेड, म्हणजे त्याच्या अपोजिट असणार आहे. बोथ रॉड्स आर स्क्रूड टू अ कपलर विच हॅज अ थ्रेडेड होल. आणि दोन्ही रॉड जे आहेत या कपलरला कनेक्ट करणार आहे, ज्याच्या आतमध्ये थ्रेड होल असणार आहे दोन्ही बाजूला. त्या होलमधून आपण तो थ्रेडेड रॉड आत इन्सर्ट करणार आहे. शेप ऑफ कपलर इज हेक्सागोनल और रेक्टॅंग्युलर इन मिडल पोर्शन अक्रॉस इट्स लेंथ. याची जी लेंथ आहे याच्या मधल्या पोर्शनला जर बघितला तर हा हेक्सागोनल किंवा रेक्टॅंग्युलर असू शकतोय आणि असतोय तो स्पॅनर यूज करण्यासाठी. शेप ऑफ कपलर बिकम्स राऊंड ऍट इट्स बोथ एंड्स टू फेसिलिटेट द रॉड टू बी लूझन और टायटन विथ द हेल्प ऑफ स्पॅनर वेन नीडेड. दोन्ही बाजूला याच्या कपलरच्या हा राऊंड केलेला आहे. राऊंड कशासाठी केलेला आहे, किंवा टाईट किंवा लूज होण्यासाठी तो स्पॅनर्स आपण ज्यावेळी वापरणार आहे त्यावेळी तो टाईट किंवा लूज होण्यासाठी सर्क्युलर केलेला आहे. टू सर्क्युलर रॉड्स टू बी नीडेड, टू सर्क्युलर रॉड्स टू बी कनेक्टेड अंडर द ऍक्शन ऑफ टेन्साईल लोड. टेन्साईल लोडमध्ये असणारे दोन रॉड आपण या ठिकाणी कनेक्ट करत असतो टर्नबकलच्या सहाय्याने. वेन द कपलर इज रोटेटेड बाय हँड देन ends of rods or approaches means move towards each other or resets move away from each other. म्हणजे ज्या वेळी आपण कपलर नट जो आहे हा रोटेट करणार आहे बाय हँड, त्यावेळी हे दोन्ही रॉड्स एकतर एका जवळ येतील किंवा लांब जातील. टर्नबकल इज मेड हॉलो इन इट्स मिडल पोर्शन टू रिड्यूस इट्स वेट. टर्नबकल हा मधल्या पोर्शन मध्ये हॉलो ठेवलेला असतोय, पोकळी ठेवली असते, रिकामा ठेवलेला असतोय. कशासाठी? तर याचं वेट रिड्यूस करण्यासाठी. सम पॉप्युलर ऍप्लिकेशन ऑफ टर्नबकल आर, टर्नबकल इज यूज्ड टू कनेक्ट टू टाय रॉड देअरफोर इट ऍक्ट्स ऍज अ कपलिंग. म्हणजे दोन रॉडला जर कनेक्ट करत असेल त्याला आपण कपलिंग म्हणतोय. तेच काम कपलिंगचं टर्नबकल या ठिकाणी करणार आहे. ड्यू टू कपलर नट इट इज व्हेरी इझी टास्क टू टायटन और लूजन बोथ रॉड्स विथ द हेल्प ऑफ स्पॅनर वेन एव्हर रिक्वायर्ड. स्पॅनरच्या सहाय्यानं लूज करणं किंवा टाईट करणं हे एकदम सोपं काम होते कपलर नटमुळे. टर्नबकल इज यूज्ड टू कपल टू रेल्वे वॅगन्स. रेल्वेचे जे डबे आहेत ते जोडण्यासाठी आपण टर्नबकल यूज करत असतोय. टर्नबकल इज यूज्ड टू कनेक्ट लिंक्स इन द मॅकॅनिझम ऑफ ट्रान्सफॉर्मोशन. टर्नबकल यूज टू कनेक्ट स्ट्रक्चरल मेंबर्स लाईक रूट ट्रसेस. दीज आर सम ऍप्लिकेशन ऑफ टर्नबकल. डिझाईन ऑफ टर्नबकल, कन्सिडर अ टर्नबकल सब्जेक्टेड टू अँड ऍक्सियल लोड पी. लोड इज द्याला ऍक्सियल लोड पी ॲज शोन इन फिगर. ड्यू टू दिस लोड द थ्रेडेड रॉड विल बी सब्जेक्टेड टू टेन्साईल स्ट्रेस हूज मॅग्निट्यूड इज गिवन बाय सिग्मा टी इज इक्वल्स टू पी बाय ए. आता हा सिग्मा टी म्हणजे काय? स्ट्रेस आहे, टेन्साईल स्ट्रेस आहे. जो टेन्साईल लोडिंगमुळे येणार याच्यावर फोर्स ऍक्ट होतो पी दिसतोय आपल्याला दोन्ही बाजूला. लोड अपॉन एरिया, लोड पी आहे, एरिया ए. एरिया काय कन्सिडर केला आहे? पाय बाय फोर डी सी स्क्वेअर.
या रॉडचा आपण एरिया बघतोय. आता डीसी म्हणजे काय घेतला इथं, तर हा कोर डायमीटर आहे थ्रेड रॉडचा. डिझाईन प्रिन्सिपल काय सांगते, जो विकेस्ट सेक्शन आहे तो विकेस्ट सेक्शन आपल्याला कन्सिडर करायला पाहिजे. आणि या थ्रेडेड रॉड मध्ये विकेस्ट सेक्शन आहे त्याचा कोर डायमीटर, तो आपण या ठिकाणी कन्सिडर केलाय. त्यामुळे इथे डायमीटर येणार आहे डीसी, डी एन आर एन डायमीटर. इथे काय येणार आहे डीसी हा डायमीटर आपण कन्सिडर करणार आहोत. कपलर नट जो आहे सेंटरला त्याचा आउटर डायमीटर डी टू आहे, आतल्या बाजूला डी वन आहे. त्याचा थिकनेस जो आहे तो टी कन्सिडर केलेला आहे. कपलर नटचा डायमीटर कॅपिटल डी आहे. कपलर नटची लेंथ एल आहे. हा कपलर नट आहे आणि हा कपलर आहे. लक्षात आलं, म्हणजे बाजूला ह्या बाजूला जो एल दिसतोय हा कपलर नट आहे आणि मध्ये जो आहे हा कपलर आहे. याच्यामध्ये दोन प्रकारचे थ्रेड्स असतील, एक असेल लेफ्ट हँड थ्रेड आणि एक असेल राईट हँड थ्रेड रॉडला. गिविंग अ मार्जिन फॉर हायर कोइफिशियंट ऑफ फ्रिक्शन द मॅक्झिमम प्रिन्सिपल स्ट्रेस मे बी टेकन ॲज 1.3 टाइम्स ऑफ द नॉर्मल स्ट्रेस. हे आपल्याला माहिती आहे, नॉर्मल स्ट्रेसपेक्षा मॅक्झिमम प्रिन्सिपल स्ट्रेस आपण 1.3 टाइम घेत असतोय. तसंच टर्नबकलमध्ये थ्रेडेड सेक्शन असल्यामुळं जो लोड आहे तो लोड आपण डिझाईन लोड कन्सिडर करणार आहे नॉर्मल लोडच्या 1.3 टाइम्स. म्हणजेच हा पी जो आहे हा पी डिझाईन लोडच्या 1.3 पटीनं जास्त असणार आहे. म्हणजेच डिझाईन लोड पी डी आपण कन्सिडर करणार आहे 1.3 पी या टर्नबकलच्या रॉडच्या डिझाईनसाठी. चला नेक्स्ट डिझाईन प्रोसिजर मधला फर्स्ट पॉइंट आहे डायमीटर ऑफ रॉड्स. दोन रॉड आहेत या बाजूला आणि या बाजूला, त्याला आपण डी म्हणलेला आहे. याचा डायमीटर फाइंड आउट करण्यासाठी हा रॉड जो आहे हा टेन्शन मध्ये फेल होत असतोय. फेल्युअर ऑफ रॉड इन टेन्शन असू द्याला म्हटलं जाते. द डायमीटर ऑफ रॉड डी मे बी ऑब्टेन्ड बाय कन्सिडरिंग द टेरिंग ऑफ द थ्रेड्स. टेरिंग म्हणजे टेन्साइल ऑफ द रॉड ऍट देअर रूट. त्याच्या रूटला तो टिअर होणार आहे असं आपण कन्सिडर केलं आहे. टिअरिंग रेजिस्टन्स ऑफ द रॉड इज पाय बाय 4 डीसी स्क्वेअर इंटू सिग्मा टी. म्हणजे एरिया इंटू स्ट्रेस घेतला आहे आपण. इक्वेटिंग दिस डिझाईन लोड पी डी टू द टिअरिंग रेजिस्टन्स ऑफ द थ्रेड. आणि डिझाईन लोड आपण कन्सिडर केला पी डी इज इक्वल टू पाय बाय 4 डीसी स्क्वेअर इंटू सिग्मा टी, वेअर डीसी इज द कोर डायमीटर ऑफ द थ्रेड अँड सिग्मा टी इज द परमिसिबल टेन्साइल स्ट्रेस फॉर द मटेरियल ऑफ द रॉड. रॉडच्या मटेरियलसाठी याच्यातून आपण सिग्मा टी कॅल्क्युलेट करणार आहे या इक्वेशन वरून. आणि हा सिग्मा टी असेल पी डी अपॉन पाय बाय 4 डीसी स्क्वेअर. आता हा जो डीसी स्क्वेअर आहे हा डीसी स्क्वेअर आपण एकतर डिझाईन डाटा बुक मध्ये स्टँडर्ड याची व्हॅल्यू दिलेली आहे त्याच्यावरून घेऊ शकतोय, किंवा टेबलवरून सुद्धा आपण कन्सिडर करू शकतोय. कोर्स कोरस डायमीटरचा एक टेबल आहे, त्या टेबलवरून सुद्धा आपण घेऊ शकतोय. फ्रॉम द अबो एक्सप्रेशन, म्हणजे कुठलं हे एक्सप्रेशन, फ्रॉम द अबो एक्सप्रेशन द कोर डायमीटर ऑफ द थ्रेड्स मे बी ऑब्टेन्ड. द नॉमिनल डायमीटर ऑफ द थ्रेड्स ऑर डायमीटर ऑफ द रॉड मे बी फाउंड फ्रॉम टेबल करस्पॉन्डिंग टू द कोर डायमीटर अजुमिंग कोरस थ्रेड. म्हणजेच इथं हा जो डीसी येणार आहे हे डीसी वरून आपण डी कॅल्क्युलेट करणार आहे टेबलवरून. लक्षात आलं, किंवा डायरेक्टली हा फॉर्म्युला आपण यूज करू शकतो डी इज इक्वल टू डीसी अपॉन 0.84. प्रॉब्लेम सोडवत असताना याच्यावरून ऍक्च्युअल डिझाईन करत असताना तुमच्या लक्षात येईल. नेक्स्ट पॉइंट आहे लेंथ ऑफ द कपलर नट, म्हणजे एल. हा जो एल आहे हा आपण डिझाईन करणार आहे कन्सिडरिंग शेअरिंग फेल्युअर. हा कपलर नट जो आहे हा शेअर मध्ये फेल होतोय कारण याच्या आतल्या बाजूला इथं थ्रेड्स आहेत. थ्रेड्स असल्यामुळे तिथे विकर सेक्शन आहे, त्याच्यातून तो थ्रेड मधून फेल होणार आहे. शेअरिंग रेजिस्टन्स ऑफ द थ्रेड्स ऑफ द कपलर नट काय असेल, पाय इंटू डीसी, म्हणजे याचा सरकमफरन्स असेल आतून, इंटू एल एवढ्या लेंथला, इंटू स्ट्रेस. स्ट्रेस काय असेल, शिअर स्ट्रेस टाऊ, वेअर टाऊ इज द शिअर स्ट्रेस ऑफ द मटेरियल ऑफ द कपलर नट. इक्वेटिंग द डिझाईन लोड टू द शेअरिंग रेजिस्टन्स ऑफ द थ्रेड्स ऑफ द थ्रेड्स इन द कपलर नट वी हॅव पी डी इज इक्वल्स टू पाय डी सी इंटू एल इंटू टाऊ. याच्यावरून आपण टाऊ कॅल्क्युलेट करू शकतो. इथे टाऊ कॅल्क्युलेट केलेला आहे, टाऊ इज इक्वल्स टू पी डी डिवाइड बाय पाय डी सी इंटू एल. फ्रॉम दिस एक्सप्रेशन द व्हॅल्यू ऑफ एल मे बी कॅल्क्युलेटेड. याच्यावरून आपण एलची व्हॅल्यू सुद्धा कॅल्क्युलेट करू शकतोय.
इन ऍक्च्युअल प्रॅक्टिस द लेंथ ऑफ कपलर नट एल इज टेकन ऍज डी टू 1.25 डी फॉर स्टील नट्स. म्हणजे स्टीलचे जर नट असतील तर त्यासाठी हा एल जो आहे हा ऍक्च्युअल प्रॅक्टिसमध्ये डायरेक्टली यूज केला जातोय. डायमीटर जो आहे त्या डायमीटर पेक्षा 1.5 म्हणजे 1.25 पर्यंत आपण तो घेत असतोय स्टील असेल तर, आणि 1.5 डी टू 2 डी फॉर कास्ट आयर्न म्हणजे कास्ट आयर्नसाठी घेत असतोय. अँड फॉर सॉफ्टर मटेरियल नट म्हणजे कास्ट आयर्न असेल किंवा सॉफ्टर मटेरियलचा कुठलाही नट असेल त्यासाठी आपण 1.5 ते 2 पट डीच्या घेत असते. द लेंथ ऑफ द कपलर नट मे ऑल्सो बी चेकड बाय क्रशिंग ऑफ द थ्रेड्स. म्हणजे क्रशिंगमध्ये सुद्धा आपण ही लेंथ चेक करू शकतोय. क्रशिंग रेजिस्टन्स ऑफ द थ्रेड्स ऑफ द कपलर नट इज इक्वल्स टू पाय बाय 4 डी स्क्वेअर बाय डी सी स्क्वेअर इंटू एन इंटू एल इंटू सिग्मा सी. आता क्रशिंग जो आहे या थ्रेडमधला तो क्रशिंग कॅल्क्युलेट करण्यासाठी काय केलं आहे, डी स्क्वेअर मायनस डी सी स्क्वेअर. डी म्हणजे याचा आउटर डायमीटर मायनस डी सी स्क्वेअर म्हणजे या ठिकाणी मीन डायमीटर घेतला आहे इंटू एल सॉरी इंटू एन. एन इज द नंबर ऑफ थ्रेड्स पर एम एम लेंथ असणार आहे जो असतोय 1/पिच असतोय. आणि एल जो आहे एल आपल्याला माहित आहे कपलर लेंथची कपलर नटची लेंथ आहे ती. सिग्मा सी के क्रशिंग स्ट्रेस आहे करस्पॉन्डिंग त्याला असणारा. इक्वेटिंग द इक्वेशन लोड टू द डिझाईन लोड टू द क्रशिंग रेजिस्टन्स ऑफ द थ्रेड्स वी हॅव पीडी इज इक्वल्स टू पाय बाय 4 डी स्क्वेअर मायनस डी सी स्क्वेअर एन इंटू एल इंटू सिग्मा सी के. फ्रॉम दिस इक्वेशन वी कॅन कॅल्क्युलेट ऑर चेकड द क्रशिंग स्ट्रेस. हा क्रशिंग स्ट्रेस जो आहे हा दिलेल्या परमिसिबल स्ट्रेसपेक्षा जास्त असायला नको आहे. हा कसा कॅल्क्युलेट केला तर याच इक्वेशनवरून आपण हा कॅल्क्युलेट केलेला आहे. सिग्मा सी के पी डी डिवाइड बाय पी डी म्हणजेच डिझाईन लोड पाय बाय 4 डी स्क्वेअर मायनस डी सी स्क्वेअर इंटू एन इंटू एल. आणि याच्यावरून आपण सिग्मा सी के चेक करणार आहे. नेक्स्ट डिझाईन क्रायटेरिया आहे आउटसाईड डायमीटर ऑफ द कपलर नट. कपलर नटचा आउटसाईड डायमीटर म्हणजे जो डी आहे हा डी आपण या ठिकाणी कॅल्क्युलेट करणार आहे. आणि हा टेन्साईलमध्ये फेल होतो टेन्साईल फेल्युअर ऑफ कपलर नट. टिअरिंग रेजिस्टन्स ऍट द कपलर नट. टिअरिंग म्हणजे टेन्साईल रेजिस्टन्स. कपलर नट काय असेल रेजिस्टन्स एरिया इंटू स्ट्रेस. एरिया काय असेल पाय बाय 4 डी स्क्वेअर मायनस डी स्क्वेअर म्हणजे हा डायमीटर वजा हा डायमीटर इंटू स्ट्रेस करस्पॉन्डिंग टेन्साईल स्ट्रेस सिग्मा टी. सिग्मा टी इज द परमिसिबल टेन्साईल स्ट्रेस फॉर द मटेरियल ऑफ द कपलर नट. इक्वेटिंग द ऍक्सियल लोड टू द टिअरिंग रेजिस्टन्स ऍट द कपलर नट वी हॅव पी इज इक्वल्स टू पाय बाय 4 डी स्क्वेअर मायनस डी स्क्वेअर इंटू सिग्मा टी. फ्रॉम दिस इक्वेशन वी कॅन चेक द सिग्मा टी. द व्हॅल्यू ऑफ डी मे बी कॅल्क्युलेटेड फ्रॉम दिस इक्वेशन ऑल्सो. डीची व्हॅल्यू सुद्धा आपण या ठिकाणी कॅल्क्युलेट करू शकतोय. इन ऍक्च्युअल प्रॅक्टिस द डायमीटर ऑफ द कपलर नट डी इज टेकन ॲज 1.25 डी टू 1.5 डी. डायरेक्टली आपण हा घेऊ शकतो ऍक्च्युअल प्रॅक्टिसमध्ये याप्रमाणे घेतलेलं असते. नेक्स्ट डिझाईन क्रायटेरिया इज द आउटसाईड डायमीटर ऑफ द कपलर म्हणजे डी टू. हा जो दिसतोय तुम्हाला इथं हा डी टू कॅल्क्युलेट करायचा आहे जो आउटसाईड डायमीटर आहे. आणि हा टेन्शनमध्ये फेल होणार आहे टेन्साईल फेल्युअर असणार आहे त्यामध्ये दोन्ही बाजून लोड असल्यामुळं कारण वीके सेक्शन इथं असणार आहे मध्ये. परत आता सांगतो मित्रांनो डिझाईन करत असतोय म्हणजे आपण काय करत असतोय तर त्याचे डायमेन्शन्स फाइंड आउट करत असतोय. त्याच्यावरून आपण डिझाईन सेफ आहे किंवा नाही हे बघत असतोय. टिअरिंग रेजिस्टन्स ऑफ द कपलर काय असेल पाय बाय 4 ॲज अ सरकमफरन्स डी टू मायनस डी टू स्क्वेअर मायनस डी वन स्क्वेअर इंटू करस्पॉन्डिंग टेन्साईल स्ट्रेस सिग्मा टी. डी वन इज द इनसाईड डायमीटर ऑफ द कपलर इन जनरली टेकन ॲज डी डिवाइड बाय 6 एम एम. अँड सिग्मा टी इज द परमिसिबल टेन्साईल स्ट्रेस फॉर द मटेरियल ऑफ द कपलर. इक्वेटिंग द ऍक्सियल लोड टू द टिअरिंग रेजिस्टन्स ऑफ द कपलर वी हॅव पी इज इक्वल्स टू पाय बाय 4 डी टू स्क्वेअर मायनस डी वन स्क्वेअर इंटू सिग्मा टी. टेन्साईल स्ट्रेस हा वरचा जो आहे रेजिस्टन्स हा आपण लोड बरोबर इक्वेट केला. त्यानंतर आता या ठिकाणी जर बघितलं तर आपण पी घेतलाय पीडी घेतलेलं नाही आहे. लक्षात आलं पीडी कधी घेतलाय फक्त रॉड डिझाईन ज्यावेळी करणार आहे
हा रॉड डिझाईन याच वेळी आपण फक्त पीडी घेतलाय. आता आपण काय बघतोय, कपलर बघतोय. लक्षात आलं, त्यावेळी येणार नाही, थ्रेडेड पोर्शनला फक्त पीडी घेणार आहे, बाकी सगळ्या सगळ्या याला आपण काय घेणार आहे, ऍक्सियल लोड जो दिला असेल ऍज इट इज तो कन्सिडर करणार आहे. फ्रॉम दिस इक्वेशन वी कॅन चेक द टेन्साइल स्ट्रेस सिग्मा टी. फ्रॉम दिस इक्वेशन द व्हॅल्यू ऑफ डी टू मे बी कॅल्क्युलेटेड. इन ऍक्च्युअल प्रॅक्टिस द आउटसाइड डायमीटर ऑफ द कपलर डी टू इज टेकन ऍज 1.D to 1.7D. इफ द सेक्शन ऑफ द कपलर इज टू मेड हेक्सागोनल ऑर रेक्टॅंग्युलर टू फिट द स्पॅनर इट मे बी सर्कमस्क्राइब्ड ओव्हर द सर्कल ऑफ आउटसाइड डायमीटर डी टू. म्हणजे हा जो डी टू आहे हा ज्यावेळी स्पॅनर यूज करण्यासाठी हेक्सागोनल किंवा रेक्टॅंग्युलर केलेला असेल त्यावेळी डी टू डायमर डी टू हा जो डायमीटर असेल सर्क्युलर त्याच्या बाहेरच्या बाजूला तो हेक्सागोनल किंवा रेक्टॅंग्युलर पोर्शन असणार आहे. लक्षात आलं, म्हणजे मिनिमम डी टू डायमेन्शन असणारच आहे त्यामध्ये. नेक्स्ट आहे द लेंथ ऑफ द कपलर बिटवीन द नट्स एल डिपेंड अपॉन द अमाऊंट ऑफ ऍडजस्टमेंट रिक्वायर्ड. इट इज युजली टेकन एज अ 6D. दोन कपलर मधली जी लेंथ, दोन कपलर नट मधली लेंथ जी असेल ती लेंथ तिथं आपण कन्सिडर केली जी 6D युजली आपण घेत असतो. द थिकनेस ऑफ कपलर इज युजली टेकन एज टी इज इक्वल्स टू 0.75D. म्हणजे हा मधला हा टी किती घेतलाय 0.75D अँड थिकनेस ऑफ द कपलर नट T1 0.5D. कपलर नटचा थिकनेस म्हणजे हा थिकनेस किती घेतलाय 0.5D कन्सिडर केलेला आहे. तर ही झाली टर्नबकलची डिझाईन प्रोसिजर मित्रांनो. याच्यावरचा जो प्रॉब्लेम असेल ऍक्च्युअल डिझाईन जी असेल ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहे. थँक्यू.